नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं. तर आज आपण या सिरीजमध्ये शिकणार आहोत की तुम्ही सिक्वेन्स कशी क्रिएट करायची. मुळात सिक्वेन्स म्हणजे काय? सिम्पली आता तुम्ही हा व्हिडिओ बघताय, हा तुम्ही रीलच्या फॉर्मॅट बघताय, तुम्ही एक पोर्ट्रेट फॉर्मॅटमध्ये बघताय. तर ह्या व्हिडिओमध्ये कसं आहे, आपला असं फॉर्मॅट आहे. पण आपण नॉर्मली शूट कसं करतो, जर तुम्ही कधी शूट वगैरे केलं असेल तर आपली फ्रेम असते अशी. ओके, या फ्रेममधून जर तुम्हाला असे असे रील त्या टाईपची व्हिडिओ करायची तर तुम्ही जर प्रीमियर ओपन केलं तर तुम्हाला कळणार नाही की अरे ओपन कसं करायचं. ओपन तर झालं, पण व्हिडिओमधून ती फ्रेम कशी घ्यायची आपल्याला. तर त्यासाठी आपण करतो सिक्वेन्स क्रिएट. तर सिम्पल आहे, इथून खाली जायचं मोरमध्ये, इथून सिक्वेन्स क्रिएट करून घ्यायची. सिम्पली तुम्हाला दिसेल सिक्वेन्स क्रिएट केल्यानंतर इथं जायचं सेटिंगमध्ये. तर तुम्ही इथे सेटिंगमध्ये जायचं. सेटिंगमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे खाली दिसेल फ्रेम साईज. तर या फ्रेम साईजमध्ये जर तुम्हाला तुमचा व्हिडिओ कुठल्या फ्रेममध्ये कुठल्या फ्रेममध्ये तुम्हाला आउटकम पाहिजे, कुठल्या फ्रेममध्ये तुम्हाला तुमचा व्हिडिओ पाहिजे, हे तुम्ही सेट करू शकता. आता आपण आज शिकतोय, आपल्याला आपला व्हिडिओ हा रीलच्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे. त्यासाठी सिम्पली काय करायचं, तर जिथे तुम्हाला 1920 दिसते तिथं 1080 करायचं. आणि 1080 तिथं 1920 करायचं. ते क्रिएटवर क्लिक करायचं. तर तुम्ही ते बघू शकता की आपली एक सिक्वेन्स आहे, आपली जी फ्रेम साईज जी आहे ती बनलेली आहे. तुम्ही बघू शकता की आपली फ्रेम कशी बनलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण डिफरंट टाईपच्या फ्रेम साईज आपण असं डिफरंट साईजच्या फ्रेम आपण सेट करू शकतो. इथं आपण डेडिकेट आपल्याला यूट्यूबसाठी सुद्धा बघा भेटेल की यूट्यूबची साईज किती, यूट्यूबच्या व्हिडिओसाठीच तुम्ही यूट्यूबसाठी तुम्ही कुठल्या साईजचे व्हिडिओ वगैरे अपलोड करू शकता. किंवा तुमची काही तुम्हाला असेल की मला 4K वगैरे व्हिडिओ पाहिजे, तर तुम्ही तुमच्या जे सर्व काही साईज आहे ते तुम्ही तुमच्या मनाने एडिट कस्टम वगैरे करून तुम्ही क्रिएट करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण हे शिकणार आहोत की आता आपण प्रोजेक्ट सुद्धा इम्पोर्ट केला, आपण सिक्वेन्स सुद्धा रेडी केली. आता आपली टाईमलाईनवर आपण व्हिडिओ कसा घेणार, टाईमलाईन म्हणजे काय, टाईमलाईनवर व्हिडिओ कसा प्रॉपर कट कसं करायचं, बिट टू बॅट मॅच कसं करायचं, हे सर आपण नेक्स्ट व्हिडिओ शिकणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुमच्या मित्रांना, ज्यांना काही याची गरज आहे, जे काही प्रीमियर करू शकते, ज्यांना व्हिडिओ एडिटिंग वगैरे शिकायची, त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि तुमचे काही डाऊट्स वगैरे असतील, जे काही सजेशन वगैरे असतील, ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि थँक्यू फॉर वॉचिंग गाईज. बाय.